हॅलो फ्रेंड्स, माय आर्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आरोग्यदायी गुळाचा चहा, तोही न फाटता कसा बनवायचा. चला तर मग चहा बनवूया. येथे मी 2 कप दूध घेतलेला आहे, 2 चमचे गूळ, 1 चमचा चहा पावडर, 1 दालचिनीचा तुकडा, 2 लवंग आणि 2 विलायची घेतलेल्या आहेत. आपण गॅसवर दूध गरम करायला ठेवूया. त्यामध्ये 2 लवंग, 2 विलायची आणि दालचिनीचा तुकडा टाकून घेऊ. आता त्यामध्ये चहा पावडर टाकू आणि याला छान मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये चिमूटभर सोडा टाकू आणि 2 चमचे गूळ आणि छान मिक्स करून घ्यायचे. गुळाच्या चहामध्ये सोडा टाकल्यामुळे चहा फाटत नाही, ही एक ट्रिक होती. शक्यतो गुळाचा चहा फाटतो, पण सोडा टाकल्यामुळे आपला चहा फाटत नाही. तयार आहे आपला आरोग्यदायी गुळाचा चहा. नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.